सबसे पहले तो मैं शुक्रिया अदा करूंगा जो शांव जिला परिषद गट है उन सब मेरे बहादुर मतदारों का जिन्होंने मुझे इतने भारी वोटों से इस चुनाव में चुनके दिया है और आदरणीय आमदार साहब राजेश जी विटेकर और हमारे नेतृत्व जी देशमुख साहब इनके आशीर्वाद से इन्होंने जो हम पे विश्वास दिखाया और हमें जो उम्मीदवारी दी पुरी है, पुरी है। उसी तरह से जो यहाँ के मतदारों ने हमें जो मतदान किया है हम ऐसा मन रहेंगे उन सबके और हमारा दृष्टिकोण विकास का ही सर, आप पिछले कई वर्षों से लगातार आपके ही घराने में जिला परिषद का यहाँ पर अध्यक्ष पद रहता है और पूरे जिले को आप विकसित करते आएंगे इस बार किस तरह से रहेगा निश्चित रूप से मैं ये कहना चाहूंगा आज तक परवीन जिले में मेरे पिताजी कैलाश शशि उत्तम राजी विटेकर ये भी जिला परिषद के अध्यक्ष रह चुके हैं मेरी माताजी जी निर्मला देव विटेकर वो भी क्षेत्र से चुन के आई है और ये जिला परिषद की वो भी अध्यक्ष रह चुके हैं मेरे बड़े भाई माननीय आमदार राजीव विटेकर वो जिला परिषद अध्यक्ष रह चुके हैं जब जब से हम जिला परिषद में जैसे काम करते हैं, हमारा जो काम करने का तरीका है तो हमारा जो विकास का जो दृष्टिकोण है उस दृष्टिकोण के माध्यम से लोग हमें मतदान देते हैं और हमें चुन के लाते हैं। और लोगों का यही बोलना रहता है कि आप खड़े रहो हम आपको वोट डालेंगे आप दस तेरह हजार वोट में से साढ़े आठ हजार मुझे वोट मिले और सॉरी दस हजार तीन सौ वोट मिले सब मतदारों का मैं शुक्रिया अदा करना चाहूंगा तो शब्दों में मैं बात कर सकता इतने भारी वोटों से उन्होंने मुझे चुन के लिया है नसीबपुर का मैं खरतर माया सारे एक तरुण चेहर संधि दिल्ली अगोदर पक्षा हा विजया मायबाप जनता यांना ह्या त्याचा श्रेय मी खरं पाहता मी असेल आणि श्रीकांत बाय बेटेकर साहेब असतील जिल्हा नेतृत्वाला जे नेतृत्व सर्वांनी आशीर्वाद दिले त्याबद्दल या जनतेचे आम्ही जे जे त्यांना आश्वासन दिले ते किंवा विकासा बाबतीत विकासाचा अजेंडा घेऊन आमच्या तरुणाचा जे त्यांनी विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वात परत आभार मानतो आणि इथून पुढे जे बी कामच्या म्हणजे विकास काम बाकी राहिलेत म्हणजे करायचे ते आम्ही यातून पुढे पूर्ण करू क्षेत्रामध्ये आज जे जिल्हा परिषदेमध्ये जे गौरव यश मिळालेलं आहे मी आज या सरपंच या नात्यानं देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते राजेशदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळपास तालुक्यामध्ये काय जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते जवळपास राष्ट्रवादीचे भरपूर कार्यकर्ते रा दादाच्या तरुण व कामाच्या नेतृत्वामुळं जास्तीत जास्त कार्यकर्ते आपल्या सोनपेठ तालुक्यामध्ये राष्ट्रवादीकडे वळालेले असून कामाची एक धमक आणि नेतृत्वामध्ये धमक एक दादाची असल्यामुळं राष्ट्रवादीच्या जवळपास जिल्ह्यामध्ये अठरा सीट राष्ट्रवादीच्या आलेल्या असून तरी आमचे नेते अजितदादा यांचं दुःखद निधन झाल्यामुळं थोडं आमच्या पक्षामध्ये थोडं प्रचारामध्ये थोडे आम्ही कमी पडलो नाही तर आणखीन आमच्या जागा वाड्या असत्या हे शेळगाव वाशियाच्या जवळपास दादाचे बंधू व आमचे देशमुख साहेबाचे युवा नेते पद्मसिंह देशमुख देशमुख साहेबाचे आतापर्यंत चाळीस वर्षापासून आमच्या गावामध्ये आतापर्यंत खासदारकी असो आमदारकी असो यांच्या कोणत्या आमदारकीला व खासदारकीला आम्ही च्या भरपूर गावामधून लीड देत असतो आणि आज पण त्याच पद्धतीनं आम्ही सर्व गाववाल्यानं काम केलेलं असं आहे है। बोलना तो उसमें राजेश श्रीकांत भैया है उन्होंने हमको को, को दी, शादी खाना जो हाँ, गई बड़ी। ये उन्होंने ये जो कामा करे अब ये जो विरोध पार्टी के उन्होंने क्या करे उनका कुछ भी नहीं है क्या तो आपके शायराना अंदाज़ में किस तरह से बयान करेंगे शायरन का से एक शेर बोलता मैं इधर से आए सैया उधर से आए सैया राष्ट्रवादी से चुन के आए श्रीकांत और पद्म सिंह भैया